तर इकडे खासदार नारायण राणे हे नितेश राणे यांच्या भेटीसाठी दोडामार्ग पोलीस ठाण्यात दाखल झालेत. चिखलफेक प्रकरणी आमदार नितेश राणे सध्या अटकेमध्ये आहेत. नितेश राणे यांना पाठिंबा देण्यासाठी देवगड वैभववाडी ह्या बाजारपेठा आता बंद आहेत. नितेश राणे आणि त्यांच्या समर्थकांनी गुरुवारी मुंबई गोवा महामार्ग उप अभियंत्याच्या अंगावरती चिखल फेकलेला होता आणि त्यानंतर रात्री नितेश आणि त्यांच्या समर्थकांवरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आलेली होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा आमचं चॅनल आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसंच डाउनलोड करा आमचं ॲप आणि भेट द्या आमच्या वेबसाईटला www.amnews.live.